हॅलो मित्रांनो, मिशन नोकरी यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत रिझर्व्ह बँकेची रचना। तत्पूर्वी मित्रांनो, जे नवीन मित्र आहेत त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राइब करा आणि शेवटपर्यंत पहा मित्रांनो। चला तर बघूया रिझर्व्ह बँकेची रचना व कार्य। पहिले मध्यवर्ती मंडळ असते जे की सर्वोच्च असते। त्यामध्ये 20 संचालक असतात, त्यापैकी 5 हे रिझर्व्ह बँकेचे म्हणजे 4 डेप्युटी गव्हर्नर्स आणि गव्हर्नर्स असतात। हे जे 15 बाकीचे आहे ते बाहेरचे असतात। जे 15 संचालक असते ते कार्यालयीन बाहेरचे असते मित्रांनो। त्यानंतर वित्तीय पर्यवेक्षक मंडळ, ह्या मंडळाची महिन्यातून किमान एक सभा होणे आवश्यक असते। म्हणजे हे मंडळ महत्त्वाचं कोणतं काम करते तर व्यापारी बँका, गैर बँकिंग वित्तीय संस्था, वित्तीय विकास संस्था, नागरी सहकारी बँकेचे नियमन यांची देखरेख ठेवते। यांच्यावर 1994 पासून याची स्थापना झाली आहे। म्हणजे स्थानिक मंडळे किती आहे मित्रांनो तर 4 आहे। कुठे आहे? मुंबई, चेन्नई, कोलकाता, नवी दिल्ली येथे आहे। प्रत्येक ठिकाणी एकच आहे। हे प्रादेशिक व आर्थिक गरजा तसेच सहकारी संस्था, क्षेत्रीय बँका हितसंबंधांना दर्शवित असते। विभाग किती आहे मित्रांनो? हे 26 विभाग आहे। याचं काम कोणतं आहे? बाजार संशोधन, सेवा, आर्थिक स्थैर्य, सहाय्य, विविध स्तरावर रिझर्व्ह बँकेच्या धोरणावर लक्ष केंद्रित करण्यासाठी 26 विभाग करण्यात आले आहे। त्यानंतर विभागीय कार्यालय किती आहे तर 28 आहे। त्यापैकी 19 प्रादेशिक आणि 9 उपकार्यालय आहे। आता बघू मित्रांनो रिझर्व्ह बँकेचे कार्य। रिझर्व्ह बँकेच्या कार्यामध्ये महत्त्वाचं कार्य आहे चलनविषयक अधिकार। म्हणजे चलनविषयक धोरण ठरवणे जे पद्धत रिझर्व्ह बँकेवर आहे। किंमत स्थिर ठेवणे, पैशाचा प्रवाह उत्पादक क्षेत्राकडे वळवणे, आर्थिक स्थैर्य प्राप्त करणे हे रिझर्व्ह बँकेचे कार्य आहे। त्यानंतर आहे 2 चलन प्रचालक म्हणजे रुपयाची नोट सोडून बाकी सर्व ज्या नोटा आहे त्या रिझर्व्ह बँक छापत असते। आणि जर नोटा बेकार झाल्या तर नष्ट करण्याचं काम सुद्धा रिझर्व्ह बँक करीत असते। त्यानंतर सरकारची बँक, रिझर्व्ह बँकला सरकारची बँक म्हणते। 1934 कायद्यानुसार ॲक्टनुसार आपण ते मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे मित्रांनो। जर मित्रांनो राज्यांनी करार केला तर रिझर्व्ह बँक हे बँकर आणि कर्जाचे व्यवस्थापन म्हणून सुद्धा राज्याचे कार्य पाहू शकते। नंतर मित्रांनो बँकांची बँक, देशातील सर्व बँकांचे खाते जे असते ते कुठे असते तर रिझर्व्ह बँकमध्ये असते। त्यानंतर देणी आणि व्यवहार निसरण यंत्रणा, देशात सुरक्षितता आणि बिन धोका, कार्यक्षम आणि सुगम अधिकृत देणी व्यवस्था निर्माण करण्याचे कार्य सुद्धा रिझर्व्ह बँकेकडे असते। रिझर्व्ह बँका, वित्तीय संस्था यांनी मिळून भारतीय समाशोधन मंडळाची स्थापना झाली आहे मित्रांनो। कधी झाली ते एप्रिल 2001 मध्ये झालेली आहे। हे मंडळ नाणे बाजारातील व्यवहार, शासकीय प्रतिभूती, परकीय चलन बाजारातील व्यवहाराचे समाशोधन करीत असते मित्रांनो। त्यानंतर चेक म्हणजे त्यावर निर्देशित केलेल्या व्यक्तीने निर्देशित केलेली रक्कम चेक देणाऱ्या व्यक्तीच्या खात्यातून देण्यासाठी बँकेला दिलेला आदेशपत्र होय। तर चेकवर जो क्रमांक छापण्यात येतो त्याला विशिष्ट असा चुंबकीय गुणधर्म असते मित्रांनो, जे की संगणकाद्वारे पटकन लक्षात येत असतो। बँकिंग व्यवस्थेचे नियंत्रण हे रिझर्व्ह बँकेने करत असते मित्रांनो। तसेच देशातील बँकिंग व्यवस्था सुरक्षित राहावी, तसेच तिने अर्थव्यवस्थेला गतिमान करण्यासाठी प्रयत्न करावे, तसेच लोकांचा बँकिंग व्यवस्थेवर विश्वास वाढावा या उद्देशाने रिझर्व्ह बँक बँकिंग व्यवस्थेवर नियंत्रण करीत असते मित्रांनो। त्यानंतर परकीय चलनाचे व्यवस्थापन रिझर्व्ह बँक करत असते। फेमा कायद्यानुसार फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट अंमलबजावणी रिझर्व्ह बँकेकडे असते। परकीय गुंतवणूक विभागामार्फत रिझर्व्ह बँक परकीय चलन साठ्यातून परकीय देशामध्ये गुंतवणूकही करीत असते मित्रांनो। आर्थिक स्थैर्यासाठी प्रयत्नशील, 2009 मध्ये रिझर्व्ह बँकेने आर्थिक स्थैर्य प्राप्त करण्यासाठी एक युनिटची स्थापना केली। कितीमध्ये? 2009 मध्ये। त्यानंतर विकासात्मक कार्य, रिझर्व्ह बँक विकासात्मक कार्य सुद्धा करीत असते। अग्रगण्य क्षेत्राला पतपुरवठा करणे, अर्थव्यवस्थेची पायाभरणी करणे, वित्तीय सेवांचा प्रसार करणे, सर्वांना अर्थसाक्षर करणे इत्यादी प्रयत्न रिझर्व्ह बँक नेहमी करीत असते मित्रांनो। मोबाईल बँकिंग, ऑक्टोबर 2008 मध्ये रिझर्व्ह बँकेने केंद्रांना मोबाईल बँकिंग विषयक मार्गदर्शन सूचना देऊन या सुविधेला प्रोत्साहन दिले मित्रांनो।
त्यानंतर ई पैसा म्हणजे क्रेडिट कार्ड, रोकपत एवढी रक्कम काढता येते. क्रेडिट कार्डच्या सहाय्याने ग्राहक बँकाकडून एक प्रकारचे कर्ज उचलत असते. नंतर ही रक्कम बँका परत सुद्धा घेत असते. त्यामुळे क्रेडिट कार्ड हे एक प्रकारचे पोस्टपेड कार्ड असते. हे आपलं डेबिट कार्ड असते ते प्रीपेड कार्ड असते, म्हणजे ग्राहकाच्या खात्यातून जितकी रक्कम असेल तेवढीच त्यांना काढता येते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअप, फेसबुक आणि इतर सोशल मीडियावर शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि भाग 1 जर बघितला नसेल तर तो पण बघून घ्या. थँक्यू व्हेरी मच.